जी पहिली लढत आपल्याला पाहायला मिळते ते सावळे विरुद्ध आई एक विरा लोधीरी या दोन संघांवर टॉस जिंकल्या बळासाठी सावळे संघानं जिथे निर्णय घेतला क्षेत्ररक्षण करण्याचा खाण्याबिली संघाला सावळे संघानं सहज पराभूत केलं. खऱ्या तर असं वाटत होतं खाण्याबिली संघाकडून एक चांगला सामना प्रेक्षकांना पाहायला मिळेल, मात्र या ठिकाणी गोलंदाजी अतिशय सुरेख झाली सावळे संघाची आणि तो सामना गमावू लागलाय खाण्याबिली संघाला. सुरेख चेंडू ह्या वेळेस मात्र सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातोय, मात्र एक धाव रोखली जात नाहीये. सलामीची जोडी आपण सागर ठाकूर आणि हर्षल बबलू ही जोडी मैदानामध्ये लोधीली संघाकडून पहिल्या चेंडूवरती सावध पवित्र घेतला सागरनं आणि एका धाबेनं आपलं खातं उघडं केलंय. व्यासपीठावरती बरेचसे मान्यवर बसले तर सर्वांचं या वेताल क्रिकेट आयोजित स्पर्धेमध्ये सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आज प्रेक्षकांची गर्दी अतिशय चांगली पाहायला मिळते. सर्व प्रेक्षकांना आज सुद्धा आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत. गोलंदाज पुन्हा एकदा तयार. सुरेख चेंडू ह्या वेळेस मात्र ऑनसाईडच्या दिशेने चेंडूला ट्रॅव्हल केला. लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये किरण पवार चांगलं क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न करतो, मात्र पंच अमित मुंडे सरांचा इशारा होता चार धावांचा आणि या चेंडूवरती मिळतात त्या हर्षला चार धावा. धावा धावफल करतील आहेत. सागर खेळतो एक या धावसंख्येत हर्षल पहिल्या चेंडूवरती चौकारण आपलं खातं उघडे गेलंय. पाच धावसंख्येत नेऊन ठेवलं लोधीली संघाला. चार षटकांचा सामना एक चांगली लढत प्रेक्षकांना पाहायला मिळणार. सुरेख चेंडू या चेंडूवरती मोठा प्रहार केला. मिस टायमिंग स्ट्रोक पाहायला मिळतोय. अक्षय पवार चेंडूच्या खाली येतात आणि पहिला विकेट गमावलाय तो लोधीली संघानं हर्षलच्या रूपानं. असं वाटत हर्षलनं पहिल्या चेंडूवरती चौकार मारल्यानंतर एक मोठी धावसंख्या नक्कीच उभारेल, मात्र हर्षलला कुठेतरी लालच दाखवली गोलंदाजानं आणि खऱ्या अर्थानं लॉंगाच्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगला झेल टिपला गेलाय. जिथं पहिला विकेट गमावलाय तर लोधीली संघानं. लोधीली संघानं आता वळखायला पाहिजे. पहिल्या सामन्यामध्ये जी आपण पाहिलं खाण्याबिलीची जी परिस्थिती झाली त्याच्या विपरीत परिस्थिती होती की काय, मात्र ह्या ठिकाणी या दोन संघाचा विचार केला तर दोन्ही संघ आपण सावळे संघ अतिशय तुल्यबंड मानला जातो. ह्या संघाला खऱ्या अर्थानं बऱ्याच मोठमोठ्या टुर्नामेंटमध्ये खेळण्यासाठी संधी मिळते. तो संघ मात्र या ठिकाणी आपल्या परिसरातील एक उत्कृष्ट संघ म्हणून गणला जातोय. मग वेताल सांबरली असेल, निगोंड पोस्त्री असेल, कांबे असेल आणि या हा सावळेश्वर सावळे संघ या संघाची या परिसरामध्ये चांगल्या संघाची नक्कीच नोंद होते. मात्र तो सावळे संघ एक जबरदस्त कामगिरी करतोय त्या शृंखलेमध्ये. सुरेख चेंडू स्क्वेअर लेग रिझनमध्ये चेंडू जातोय. पाहूया किती धाव मिळतात. एक धाव धावून पूर्ण केले राजनं. दुसऱ्या धावाचा प्रयत्न केला गेलाय. पंचाचा मात्र इशारा येतोय चार धावांचा. मात्र या चेंडूवरती आलेला चौकार. एकूण दहा धावा धावफल करतील आणि सागर खेळतो दोन्ही धावसंघावर. राजने जसं चौकारानं खातं उघडे केलंय त्याचवेळेस ह्या चेंडूवरती थोडासा बाउन्स केला. अकरा झाला खेळण्याचा प्रयत्न होता राजचा. चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही. मेन पंच अमित मुंडे सरांचा इशारा तो षटक संपल्याचा. पहिल्या षटकाचा खेळ संपला गेलाय. जिथं मॅन्डेटरी पावपेचा हा षटक होता या षटकामध्ये असं वाटत होतं मोठी धावसंख्या उभारेल लोधीली संघ. मात्र लोधीली संघानं एक जबरदस्त कामगिरी केली जिथं फलंदाज बबलू बाद झाला चार या धावसंख्येवर. आता मात्र सागर आणि राज या दोन फलंदाजावरती दारोमदार असणार आहे ती लोधीली संघाची. आणि या चार षटकाच्या सामन्यामध्ये किमान 40-45 धावा ह्या मॅक्झिमम लावायला लागेल. जर एका सामन्यामध्ये जर एक चांगली टफ फाईट द्यायची असेल तर नक्कीच एक मोठी धावसंख्या उभा राहील. मात्र पाहूया पहिल्या षटकाचा खेळ संपलाय आणि पहिल्या तर या ठिकाणी आपण पहिल्या फेरीचा तिसरा सामना या मैदानावर खेळला जाणार. ट्रॉम्बे कोलिवाडा विरुद्ध आर्या ओवले या दोन्ही संघाचे संघटक किंवा या ठिकाणी आले त्यांचे सपोर्टर्स कोण उपस्थित असतील तर कृपया आयोजकांच्या वतीने आपल्याला ही सूचना आहे की आपण आल्याची उपस्थिती समालोचन कक्षामध्ये नोंदवा. तर ओली आपण या सामन्याकडे जिथं पहिल्या षटकाचा खेळ संपला गेलाय जिथं एक बाद दहा धावसंख्या धावफलकाती लागली गेले. ट्रॉम्बे कोलिवाडा
तर या ठिकाणी पाहूया दुसरा षटक घेऊन येतोय गोलंदाज रोहित. रोहित एक जबरदस्त गोलंदाज, पहिल्या सामन्यामध्ये आपण पाहिलं तर सामनावीराचा किताब पारितोषिक त्यानं पटकावला तोच रोहित. उजव्या हाताचा शैलीदार गोलंदाज आहे, पाहूया कशी गोलंदाजी करतो. स्ट्राईक आहे ना मात्र फलंदाज सागर ठाकूर. ऑफ स्टिकच्या खूपच बाहेर चेंडू, पंच अविनाश फारिंगे सरांचा इशारा तो व्हाईटचा. पहिलीच आव्हान तर धाव या सत्रातली मिळते, 11 धावा धावफळ कधी शांत क्रिकेट आहे. प्रेक्षक वर्ग अतिशय चांगल्या उपस्थितीने या ठिकाणी सामन्याचा 3 दिवस आनंद घेत आहेत. चांगली शृंखला आयोजित केली गेली आहे. कैलासवासी नाना मुंडे यांच्या स्मृती फित्या तर वेताल चांभारले आयोजित ही शृंखला सातत्यपूर्व दरवर्षी या ठिकाणी भरवले गेले गेले. आणि त्यांच्या नाना मुंडे आपण पाहिलं असेल आपल्या हयात नाहीत, खऱ्या अर्थानं त्यांची गोलंदाजी आणि फलंदाजी अतिशय अफलातून होती आणि त्यांच्या आठवणी या ठिकाणी खऱ्या अर्थानं पावलं पावली आपल्याला या ठिकाणी जाणवत असताना, खऱ्या अर्थानं आत्ता चांभारली संघाला सुद्धा गोलंदाजी खऱ्या अर्थानं चांगली होते. खऱ्या अर्थानं त्यांच्या आठवणीला उजाला देऊन ही टुर्नामेंट नेहमीच आपण सातत्यपूर्व आयोजित केली जाते आहे. सुंदर चेंडू, ह्या चेंडूवरती मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये चेंडू जातो, क्षेत्ररक्षण मात्र थोडासा चाच पडतोय. एक धाव धावून पूर्ण केले, दुसऱ्या धावचा प्रयत्न होता, तिसरी धाव असफल आणि फलंदाज सागर ठाकूर काही गरज नव्हती, 2 धावा पूर्ण होत्या, फक्त तिसऱ्या धावेची लालच दाखवली आणि धावजीतच्या स्वरूपानं दुसरा विकेट गमावला तो लोधुरी संघानं. त्याच्यानंतर लगेच सागर बाद झाला, म्हणजे सलामीची जोडी आता मैदानामध्ये मैदानाच्या बाहेर गेली आहे. नवीन आलेला फलंदाज देवा स्ट्रायकर एंडला, मात्र स्ट्रायकिंग आता मात्र फरक राज आहे. मात्र गोलंदाज रोहित सुंदर गोलंदाजी करतो, या चेंडूवरती असं वाटवतं 3 धाव पूर्ण होतील, मात्र थोडीशी रनिंग कमी पडली सागरची आणि तिथं सागर मात्र धावचीच्या स्वरूपानं बाद झाले. धावफळ करते 1 धावा लागेल, 2 बाद 13 धावा धावफळ करते लागेल. 4 षटकांचा सामना आपण पाहतो, पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. रोहित एक जबरदस्त गोलंदाजी करतोय, या चेंडूवरती मोठा प्रहार केला, स्पीड डाईटचा हा फटका लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या वरून मारला, उथुंग असा हा षटकार राजच्या बॅट मधून आलेला. षटकांमध्ये मात्र 19 धावसंख्या जाऊन पोहोचतोय. फलंदाज अगर बाद झाला, 4 धावसंख्या योगदान दिला. जिथं बबलू बाद झाला हर्षल, त्याने मात्र 4 धावा जमवल्या. त्याच्यानंतर मात्र राजने आतापर्यंत संघाला सावरला, 3 चेंडूचा सामना केला, 1 चौकाराने षटकांमध्ये 10 धावसंख्या फलंदाजी करतो राज. सुरेख चेंडू कार्पेटच्या सहाय्याने चेंडू मात्र जातोय मिडविकेट रिझल्ट मध्ये, 1 धाव मिळते. रोहितने मात्र षटकाचा मार खाल्ल्यानंतर या चेंडूवरती कमबॅक केला आणि एक सुंदर गोलंदाजी केली आहे. एका छेडा धावेच्या बरोबरीने आपण पाहतो 20 धावेती नेऊन ठेवले धावफलकाला, 2 बाद 20 शांत क्रिकेट आहे. सुरुवात चांगली केली आहे, पहिल्या षटकामध्ये 10 धावाल्या. या षटकामध्ये रोहितनं आतापर्यंत चांगली गोलंदाजी करायचा प्रयत्न केला, जरी एक षटकाचा मार खाल्ला असेल मात्र सुंदर गोलंदाजी होते. मात्र स्ट्राईक एंडला फलंदाज जो लोधुरी संघाचा नेहमीच तारणहार असतो तो देवा स्ट्राईक एंडला. ह्यावेळेस मात्र नियोजित ठिकाणी चेंडू जातो एका धावेसाठी, एका धावेच्या बरोबर 21 धावा धावफळ. देवाने आपलं खातं उघडं केलंय. आज पावड्यांची बरीशीच उपस्थिती या ठिकाणी व्यासपीठावरती पाहायला मिळते. रमेशजी जांभळे साहेब आमची या ठिकाणी 3 दिवस या स्पर्धेमध्ये आपली उपस्थिती दाखवत आहेत ना. खऱ्या अर्थानं अतिशय त्यांना क्रिकेटची आवड आहे आणि चांभारली संघाला नेहमीच त्यांचा सपोर्ट खूप मोठा असतोय. त्यांचे बंधू राजेश जांभळे साहेब, सुधीर शिंदे हे देखील या ठिकाणी उपस्थित, त्यांचं सुद्धा आपण खऱ्या अर्थानं स्वागत केलं पाहिजे या शृंखलेच्या माध्यमातून. सुरेख चेंडू यावेळेस हलकीशी येस लागली अशी मला सुट आहे या ठिकाणी. चांगला चेंडूची फेकी झाली आहे आणि या शर्यतीला 2 षटकांचा खेल या ठिकाणी संपला गेलाय. 2 षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय 10.00 सरासरीनं, माफ करा, 10.50 सरासरीने 21 धावा जमवल्यात, म्हणजे 21 धावा 2 विकेट गमावल्या नोंदवली संघानं. अजूनही 2 षटकांचा खेल बाकी आहे, मात्र पाहूया 2 षटक अजून या
या सत्रातील बाकी असतील तिसऱ्या षटकासाठी किरण पवार आणि या सावळे संघाचे सर्व खेळाडू कोणाला आमंत्रित करतात पाहायचंय. मोरिया म्युझिकल सुद्धा तयार आहे, थोड्याच वेळामध्ये आपल्या समोर या ठिकाणी त्यांचा म्युझिक पेश होईल, त्याला सुद्धा आपण धन्यवाद दिले पाहिजेत. मात्र या ठिकाणी या शृंखलेसाठी आपण पाहिलं असेल रामदासजी मुंडे साहेब यांची सिस्टम लावलेली आहे, अतिशय चांगली ही सिस्टम पाहायला मिळते. ज्यावेळेस आम्ही समालोचन करतो काही काही ठिकाणी आम्हाला बराचसा बेबीच्या डेटापर्यंत बोंबळा लागते, त्यावेळेस आमचा आवाज पूर्ण प्रेक्षकापर्यंत पोहोचतोय. मात्र या ठिकाणी आम्ही शब्द उच्चता तरी हलक्या आवाजाने काढला तरी मात्र सहजपणे प्रेक्षकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम रामदास डीजे यांच्या माध्यमातून त्यांचे ऑपरेटर असतील आपण पाहतोय उल्लाजी मुंडे आणि त्यांचे सुपुत्र चांगली डीजे ऑपरेटिंग करतात, त्यांना सुद्धा आपण धन्यवाद दिले पाहिजे. मात्र गोलंदाज सुरेख चेंडू पाहायला मिळतोय, डॉट चेंडू जी सांगत होते अमर अमर गोलंदाजी करतोय, ज्या अमरनं पहिल्या षटकामध्ये देखील सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली होती तोच समर पहिल्या चेंडूची सुरुवात चांगली केली, मात्र देवानं एक धाव जमवलं. सूर्य एक चेंडू मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, देवा जम बसत नाहीये, चेंडू आता मात्र नजरमध्ये खेळत नाहीये. दोन चेंडू अतिशय सुरेख टाकले गेलेत, जादू ही फुरगी हा गोलंदाज आहे अमर, सुंदर गोलंदाजी करतोय. दोन चेंडू फेकले गेलेत, धावसंख्या आपण पाहतोय 2-21 वरती आतापर्यंत धाव फलक रोखला गेलाय. तिसऱ्या षटकाचा खेळ सुरू आहे, दोन षटकामध्ये विचार जर केला पहिल्या षटकामध्ये 10 तर दुसऱ्या षटकामध्ये आले 11 धावाने या चेंडूवरती अमरावती चढवला हल्ला आणि या चेंडू येत आहेत तर 6 धावा. आलेला हा षटकार 27 धावसंख्या नेऊन ठेवलाय एकविरा लोधुली संघाला. पाहूया किती धावात जमवणार लोधुली संघ आणि सावळेसर सावळे संघ किती धावसंख्या ते रोखणार हेही पाहण्यात इतकंच महत्व राहणार. मोठी धावसंख्या या ठिकाणी सावळे संघाच्या विरोधात खेळत असताना लोधुली संघाला मोठी धावसंख्या उभारायला लागेल अमर पुन्हा एकदा तयार. या वेळेस माझा मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न मी स्टामिंग स्टोक अक्षय पवार चेंडूच्या खाली आणि या ठिकाणी टिपलेला सुरेख या ठिकाणी देवा बाद झालाय, देवाने मात्र या ठिकाणी एक षटकार मारला 7 धावांचा योगदान दिलाय. थँक्यू डीजे, थँक्यू म्युझिकल मोरिया म्युझिकल, धन्यवाद असं सहकार्य करा. म्हणजे वेथल चांभारली संघ प्रत्येक वर्षामध्ये काहीतरी वेगळं देण्याचं काम या क्रिकेटच्या माध्यमातून आणि प्रेक्षकापर्यंत काहीतरी संदेश पोहोचवण्याचं काम या वेथल क्रिकेट चांभारली आयोजित या स्पर्धेमध्ये नक्कीच देतो, त्यांना आपण धन्यवाद दिलं पाहिजे. गोलंदाज अमर यावेळेस मात्र राजने मारला हवेत चेंडू, आता सेफ्टी लँड गेला चेंडू, आता सचिन कुरुंगा चेंडूच्या खाली येतात. एक धाव धावून पूर्ण केले, दुसऱ्या धावचा प्रयत्न होतोय, तिसरी धाव खेळण्याचा प्रयत्न होतोय आणि तिसरी धाव सुद्धा सफलतापूर्व पूर्ण होते आणि या चेंडूवरती मिटतात 3 धावा आणि या 3 धावेच्या बरोबर आपण पाहतोय धावसंख्येमध्ये थोडासा बदल होतोय, धावसंख्या जाऊन पोहोचतोय 3-30 या घरामध्ये. 30 धावा धाव फलकावरती लागले, 3 फलंदाज बाद झाला, पहिला फलंदाज बाद झाला बबलू, दुसरा फलंदाज बाद झाला सागर ठाकूर, त्याच्यानंतर बाद झाला देवा, ज्या देवाने एक षटकार मारला 7 धावा जमवल्या आणि राजनी मात्र मित्रांनो या ठिकाणी आतापर्यंत संघाला सावरलंय. ज्या राजच्या बॅटमधून आपण पाहतोय एक षटकार अतिशय चांगला पाहायला मिळाला, एक चौकार आहे, त्याच्यानंतर आपण पाहतोय 14 धावसंख्येत राज फलंदाजी करतोय. पंचांचा षटक संपल्याचा इशारा, 3 षटकांचा खेळ संपला गेला आहे. सुशांत ठाकूर नवीन आलेला फलंदाज आहे, एका चेंडूचा सामना केला आहे. गोलंदाजी प्रतिकरण आपण पाहिलं असेल पहिल्या षटकामध्ये नितेशनं 10 धावा खर्च केल्या, दुसऱ्या षटकामध्ये मात्र रोहितनं 11 धावा दिल्या, तिसरं षटक अमर झालं, अमरने देखील चांगली गोलंदाजी केली. जरी या षटकामध्ये एक षटकाचा मार खाल्ला असेल तरी 9 धावा या षटकामध्ये खर्च केल्या. 19 षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतो 10 आता सरासरी राखली आहे लोधुली संघानं, 30 धावा धावफल कर 3-30 अशा स्थितीमध्ये पोहोचलाय.
शेवटचा षटक हे स्लॉगवर आहे, मात्र गोलंदाज किरण पवार, किरण पवारचा ह्या टेनिस क्रिकेटमध्ये खऱ्या अर्थानं खूप मोठं नाव आहे. ओपन टुर्नामेंटमध्ये सुद्धा आपण त्याला खेळताना पाहतोय. नक्कीच विदेश दौऱ्यावरून झालेला या ठिकाणी किरण पवार, खऱ्या अर्थानं किरणचा खेळ पाहण्यासाठी बरेचसे प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. या प्रेक्षकांचं सुद्धा आपण मनापासून स्वागत केलं पाहिजे. मात्र शेवटचा षटक हे राज स्ट्रायकिंगला आहे. गोलंदाज किरण उजव्या हाताचा गोलंदाज आहे. राईट हॅम्प ओध विकेट मारा पहिल्या चेंडूवरती, मात्र मोठा प्रहार केला, हल्ला चढवला राजनं, आल्या या चेंडूवरती मारला उतुंग षटकार. थँक्यू. अतिशय चांगली धून या ठिकाणी आपल्या मोरिया म्युझिकल बँडच्या माध्यमातून ही धून प्रेक्षकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. मात्र या चेंडूवरती राजला थोडीशी लालच दाखवली होती, मात्र या ठिकाणी पंचांचा बाईस चेसर होतो. या चेंडूवरती एक धाव मिळते, बाईसच्या सहाय्यानं पहिल्या चेंडूवरती षटकार मारला या ठिकाणी राजनं. राजने आतापर्यंत होऊन षटकार मारले, संघाला मितवाने तारलंय आणि राजने मितवाने चांगली कामगिरी केली. 36 धावानंतर मिळाली एक धाव, 37 धावा धाव फलकावती लागली. दोन चेंडूचा खेळ संपला, चार चेंडूचा खेळ अजून बाकी. प्रफुल केदारी यष्टी रक्षकाच्या भूमिकेमध्ये, रितेश आपण पाहतो स्लिपमध्ये तैनात केलंय. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण सजवलं गेलंय. स्ट्राईक एंडला सुशांत ठाकूर, गोलंदाज किरण. सुरेख एक चेंडू मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होतोय. किरण पवार अतिशय हुशार आणि बुद्धिमत्तेने गोलंदाजी करतोय. खूप क्रिकेट खेळलेला आहे, बऱ्याच वर्षांचा अनुभव त्याच्या पाठीशी आहे, दाटगा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. आता तीन चेंडूचा खेळ संपला, पहिल्या चेंडूवरती खाळलेला षटकारचा मार त्याच्यामध्ये, मात्र या ठिकाणी कम बॅक सुशांतची, मात्र दांडी गोल केले. थँक्यू मोजेकडी पार्टी, खऱ्या तर चांगली या ठिकाणी धून वाजवत आहेत, त्यांना सुद्धा आपण धन्यवाद दिले पाहिजे. या ठिकाणी सुशांत बाद झालाय, सुस्त सोन्यात शून्य शून्य धावसंख्येवर बाद झालाय, स्वस्त्यात माघारी परतलंय. नवीन आलेला फलंदाज नितीन स्ट्राईक एंड, आता खऱ्या तर जास्तीत जास्त पशु खऱ्या तर स्ट्राईक राजच्या वाटेला यायला पाहिजे चेंडू. खऱ्या तर राज जम बसलेला फलंदाज, दोन षटकार मारले, एक चौकाऱ्या मदतीनं संघाच्या धावसंख्येला आकार दिले. आणि खऱ्या तर जे आपण आतापर्यंत 37 धावा पाहतो, त्या राजचा सिंहाचा वाटा आहे. राजच्या वाट्याला किती चेंडू येतात ते पाहायचं. किरण पवार सुंदर गोलंदाजी करतोय, ज्यानं पहिल्या चेंडूवरती षटकाराचा मार खेळला. आतापर्यंत एक सुंदर गोलंदाजी करतोय, चार चेंडू फेकले गेले, शेवटचे दोन चेंडू बाकी आहेत. सुरेख चेंडू हलक्या हाताने चेंडूला ट्रॅव्हल केलाय, लॉंगन रिझनमध्ये चेंडू जातोय. एकच धाव मिळते या चेंडूवरती आणि एका धावेच्या भरून 38 धावा धावफल करती. शेवटचा एक चेंडू या सत्रातील बाकी आहे. तर तत्पूर्वी एक सूचना आहे, ट्रॉम्बे कोलिवाडा आणि आर्या वहुले या ठिकाणी जर उपस्थित असेल तर कृपया आपली उपस्थिती आल्याची समाजो कक्षामध्ये नव्हतं. मात्र या चेंडूला उंची जास्त लांबी कमी, रोहित चेंडूच्या खेळी, मात्र राज शेवटच्या चेंडूवरती मात्र झेलबादच्या स्वरूपाने बाद होतोय. आणि या ठिकाणी 4-5 फलंदाज बाद झाले, 38 धावा धाव फलकावरती. तर या ठिकाणी पहिल्या सत्रात गेल संपलं गेलंय. आपण पाहतो 38 धावा जमवल्यात, 39 धावांचा आव्हान असतं 24 चेंडूमध्ये.
तर या ठिकाणी एक चांगली स्पर्धा आयोजित केली गेली आणि ही स्पर्धा घर बसल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवण्याचं काम KKTC खालापूर टेनिस खालापूर कर्जत टेनिस क्रिकेट .in च्या माध्यमातून घर बसल्या प्रेक्षकांना ही टूर्नामेंट पोहोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. त्यांच्या सर्व टीम्सला आपण खऱ्या अर्थाने धन्यवाद दिले पाहिजेत. या ठिकाणी कॅमेरामॅन मारुती जांभळे असतील, त्याचबरोबर निखिल बाबर, संदेश कंटे असतील, अविनाश पाटील असतील, त्याचबरोबर अविनाश पारिंगे असतील, त्याचबरोबर आपण पाहतो त्यांचे सर्व टीम्स या खऱ्या अर्थानं ही टूर्नामेंट सर्व कव्हरेज करते, त्याला सुद्धा आपण धन्यवाद दिले पाहिजे. आणि या शृंखलेसाठी आपण पाहतो ज्याच्या मान्यवर आणि खऱ्या अर्थानं सडल हाताने आपला या टूर्नामेंटला हातभार लावलं दिलंय, त्यांचं सुद्धा आपण खऱ्या अर्थानं स्वागत केलं पाहिजे. अतिशय आपण भव्य दिव्याच्या ट्रॉफ्याच्या पाहतो, त्याचबरोबर ट्रॉफ्याच आपल्या खऱ्या अर्थानं स्पॉन्सर्ड केलेत त्या ठिकाणी या एरियाचे एरिया कमांडर ज्यांना म्हटलं जातं त्या अजय सावंत यांच्याकडून. आणि उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज यांच्या ज्या ट्रॉफ्याज आकर्षक ट्रॉफ्या आहेत त्या खऱ्या अर्थानं सूर्या सुनील जांभळे यांच्याकडून या ट्रॉफ्या देण्यात आल्या. त्याचबरोबर मेन ऑफ द सिरीजची जी आकर्षक ट्रॉफी आहे ती खऱ्या अर्थानं ऋतुराज चालके यांच्या कडण्याच्या नावानं ही मेन ऑफ द सिरीजची ट्रॉफी त्यांच्या माध्यमातून देण्यात आले, त्यांचं सुद्धा आपण स्वागत केलं पाहिजे. आणि सामनावीराच्या ज्या ट्रॉफ्या आपण जर पाहतो जामितजी नाना मुंडे यांच्यातर्फे या ट्रॉफ्या देण्यात आल्या. आणि या स्पर्धेसाठी जे कोल्ड्रिंकची व्यवस्था प्यायली आहे ते मोहन मुंडे. आणि आपल्याला मिनरल वॉटर म्हणजे शुद्ध पाणी पाजण्याचं काम खऱ्या अर्थानं जो केलाय तो मंगेश पाटील, या मंगेश पाटील या सर्वांचं सर्व आपल्याला खऱ्या अर्थानं आणि नक्कीच या सर्वांचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि तिसऱ्या क्रमांकाची जी पारितोषिक आहे संदीप मुंडे साहेबांनी दिले गेले, खऱ्या अर्थानं त्यांचं तो सुद्धा आपण स्वागत केलं पाहिजे. आपण नेहमीच म्हणतो एकीचे बळ मिळते फळ, आणि सर्व आपण नेहमीच म्हणतो एकमेव सहाय्य करू अवघे धरू सुपंत, असे करून ही टूर्नामेंट खऱ्या अर्थानं एक चांगल्या स्वरूप या टूर्नामेंटला एक कसं यावं याच्यासाठी वेताल चांभारे आणि चांभारली ग्रामस्थांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही शृंखला अतिशय चांगली आणि भव्य दिवा आणि शिस्तबद्ध ही टूर्नामेंट आतापर्यंत आपल्यासमोर पाहायला मिळतोय. या सर्वांचं आपण मनापासून हार्दिक स्वागत केलं पाहिजे. पहिल्या सत्रात खेळ संपला गेलाय, आता तिसरा सामना कुठला या ठिकाणी आपल्याला ट्रॉम्बे कोलीवाडा आणि आर्य वहुली या दोन संघादरम्यान तिसरा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र ते दोन तीन संघ या ठिकाणी थोड्याच वेळात या ठिकाणी दाखल होणार आहेत. तर खऱ्या अर्थाने या दोन संघादरम्यान कुठला संघ सामना जिंकणार सावळे हे आई एकविरा लोधुली या दोन संघादरम्यान एक चांगली चुरस पाहायला मिळणार. मात्र चांगली गोलंदाजी झाली पाहिजे, चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली झेल टिपले पाहिजेत. पाहूया गोलंदाज, मात्र गोलंदाजच्या मार्क्सवरती आर्या ओवले आणि ट्रॉम्बे कोलीवाडा. आपण टॉस साठी लगेचच समाचार कक्षा समोर यायचंय. आयोजकाच्या वतीने आपल्याला ही सूचना केली जात आहे, कारण की आपल्याकडे वेळ नाहीये, वेळ खूप कमी आहे आणि दोन सामने एक्स्ट्रा आहेत, याच्यासाठी सर्व संघांना या ठिकाणी नक्की सूचना असणार आहे. तर गोलंदाज तयार, किरण पवार अतिशय हुशार आणि बुद्धिमत्तेने नेहमीच खेळ करत असतो. मात्र असं वाटत आहे चेंडू होती षटकार पाहायला मिळणार, मात्र निवेगी क्षेत्रामध्ये चेंडू जातो, एक धाव या चेंडूवरती मिळते. ते किरण पवारनं आपलं खातं उघडलंय, पहिल्या चेंडूचं सावध पवित्र घेतलाय आणि जिथं 24 चेंडू त्या 39 धावांचा पाठला करत असताना पहिल्या चेंडूवरती मिळाली ती एक धाव. पहिल्या चेंडूवरती साहिल हा गोलंदाज सुरुवात चांगली करून दिली आहे पहिल्या चेंडूवरती. स्ट्राईक आता प्रफुल, सुरेख चेंडू स्लो डिलिव्हरी पासवा चेंडू प्रफुलने, मात्र दिदा मनस्थिती होता चेंडू सोडून द्यायचा किंवा मोठा फर्स्ट स्ट्रोक खेळायचा, अंतिम क्षणामध्ये निर्णय केला का चेंडू फक्त सन्मान दिला आणि चेंडूला पोष केलं आणि एका धावण आपलं खातं उघडं केलंय. या चेंडूवरती मिळते एक धाव, एका धाब्याच्या बरोबर दोन धावा धावफळकावती लागलेत. आज मला असं वाटतं बंटी नक्कीच खऱ्या अर्थानं आज बंटी पत्रिकेची कवी कुठेतरी जाणवते ती लोधुली संघाला. भव्या गोलंदाज चांगला प्रयत्न करतोय, दोन चेंडूचा खेळ संपलाय, मॅन्डेटरी पॉवरप्लेचा हा षटक, पॉवरप्लेचा हा षटक. मात्र किरणने आता मात्र हात खोळलेत, या चेंडूवरती मात्र मोठा प्रहार केलाय, स्क्वेअर लेग रिझर्व वरून चेंडू जातो सीमा रेषेच्या बाहेर, सहा धावांसाठी षटकार.
थैंक यू म्युझिक. आठ धावा धाव फलकावती लागली. या छेडूवरती किरणने मारला षटकार. खऱ्या तर किरणचा खेळ पाहण्यासाठी बरेचसे प्रेक्षक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित. मात्र या छेडूने पुन्हा एकदा प्रहार केलाय. पाहूया या छेडूवरती मारलेला बॅक टू बॅक दुसरा षटकार. या षटकाच्या पद्धतीने 14 धावा धावफळक किरणनं मारलं बॅक टू बॅक दुसरा षटकार. मात्र किरणला कुठेतरी रोखायला लागेल लोधीली संघाला. आज खऱ्या अर्थानं बंटीची आठवण नक्की जाणवत असेल. काही कारणास्तव बंटी भद्रेके या सामन्यामध्ये येऊ शकला नाहीये. आणि आलेल्या प्रेक्षकांना खेळवण्याची सूचना आहे आयोजकांच्या वतीनं. कृपया आपण रस्त्यावरती वाहनं उभी करू नका. कारण काही येणारा जाणारा नागरिकांना त्याचा त्रास झाला पाहिजे नाहीये. कारण खऱ्या अर्थानं ही जागा आणि हा भूखंड आपण जर पाहिला असेल एचएल कंपनीच्या नावाचा आहे. तर खऱ्या अर्थानं आपल्याला सूचना आहे की आपण रस्त्यामध्ये वाहनं उभी करू नका. 38 धावांचा पाठलाग करतोय सावळेश्वर सावळे संघ. जिथं पहिला षटक सुरू आहे. पहिल्या षटकामध्ये आपण पाहिलं असं दोन चेंडूची सुरुवात चांगली केली होती साहिलनं. साहिल भद्रेके ह्याचा गोलंदाज आहे. त्याच्यानंतर मात्र मार्गलक्षी क्रियेनं दोन षटकार थोडस मात्र या ठिकाणी महागडा ठरतोय. पहिल्या पावपेचा षटक आहे. शांत क्रिकेट आहे. चांगलं क्षेत्रक्षण सजवलं गेलंय. सागर ठाकूर वारंवार या ठिकाणी गोलंदाज साहिलला मात्र या ठिकाणी काय मंत्र देतोय. उजव्या चेडू पंचांचा सुयर चेडूचा इशारा. वाईटची घोषणा होते. अतिरिक्त धाव जोडली जाते. एक धाव मिळते ते अवंतर. आणि एक धावेच्या बरोबरीनं 15 धावा धावफल करते. 38 धावांचा पाठलाग करतोय. पहिल्या षटकामध्ये आपण पाहतोय एक मोठी धावसंख्या उभारण्याचा प्रयत्न नक्कीच दोन्ही फलंदाज करतात. सलामीची जोडी मैदानामध्ये किरण पवार आणि साधी प्रफुल्ल केदारी. मात्र साहिल भद्रेके हा गोलंदाज पुन्हा एकदा सजीवतो. सुरेश चेंडू नितीन चेंडूच्या खाली येत आहेत. धावसंख्या रोखली गेली आहे. एक सूचना आहे पल्सर गाडीची चावी कोणाची पडली तर कृपया समर्थक कक्षामध्ये जमा केलेली आहे. ज्यांची कोणाची असेल तर कृपया आपण ती चावी घेऊन जा. पल्सर 150 ज्यांची कोणाची असेल आपण कशी किस्मत चेक करा. कृपया ज्याची कोणाची असेल तर आपण घेऊन जायचंय. मात्र साहिल पुन्हा एकदा तयार होते गोलंदाजीसाठी सज्ज होते. या छेडीत मात्र किरणनं मारलेला अतिशय देखणा हा षटकार. ट्रम्बे इलेव्हन कोलीवाडा संघाच्या संघटनेला विनंती आहे की आपण टॉस करण्यासाठी लगेच समाचार कक्षामध्ये यायचं आहे. त्यांच्या विरोधात आर्या ओवले. आपण लगेच समाचार कक्षामध्ये यायचं टॉस करण्यासाठी. याच्यानंतर सामना आपला खेळला जाणार आहे. 38 धावांचा पाठलाग करतोय सावळेश्वर सावळे संघ. ज्या सावळे संघाने पहिल्या षटकामध्ये राजला विधवन या ठिकाणी हल्ले चढवले. 21 धावा कुठून काढल्या. निम्मा पल्ला पार केलाय तर सावळे संघानं. प्रफुल्ल केलतो एका धावसंख्येवर. किरणने मारले तीन षटकार आणि एक आलेले अतिरिक्त धावा. म्हणजे एकूण पहिल्या षटकाच्या समोर 21 धावा कोटून काढलेत. तर किरणचा सिंहाचा वाटा आहे सामन्यामध्ये. अतिशय सुरेख आयोजन केलं गेलंय. आज या स्पर्धेतला या शृंखलेतला शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवसातील आपण पाहतो पहिल्या फेरीचे दोन सामने संपले. दुसऱ्या फेरीची पहिली लढत सुरू आहे. सावळे विपक्ष आई एकविरा लोधुली या दोन संघांदरम्यान आपण पाहतोय. मात्र तिसरा सामना ट्रॉम्बे कोलीवाडा विरोधात आर्या ओवली असा असणार आहे. तर दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित असतील तर कृपया आपण अतिथी मंचावरती यावं. या चेंडूवरती प्रफुल्लनं खडेखडे स्ट्रोक मारलाय. ताकदीचा उपयोग केलाय आणि या चेंडूवरती प्रफुल्लच्या बॅट मधून पहिला षटकार. थँक्यू. तर या ठिकाणी प्रफुल्लच्या बॅट मधून आले षटकार आणि षटकाच्या मदतीनं 27 धावा धावफलकावरती. 39 धावांचा पाठलाग करतोय. आणि प्रेक्षकांना विनंती आहे जे मैदानामध्ये ज्या रेलिंगच्या आतमध्ये प्रेक्षक प्लीज आपण जरा रेलिंगच्या बाहेर बसा. कारण की बाहेर चांगली सावली आहे.
मैदानी बसले तर थोडासा तुम्हाला हुंड लागेल, तर आयोजकांच्याकडून आपल्या ही सूचना आहे, प्लीज आपण फक्त सहकार्य करा, आपण जेणेकरून या साबण्यामध्ये या शृंखलेमध्ये कुठला अडथळा आला नाही पाहिजे याची आपण दक्षता घेतो. मात्र या चेंडूवरती पकडल्या सुरेख असा झेल, प्रफुल्ल केदारी बाद होतोय. पहिला हा दहा मिनिट आहे सावळे संघाला. थँक्यू मोजी. तर या ठिकाणी आपण पाहतोय 12 धावांची अजून एक गरज आहे. प्रफुल्ल केदारी बाद झालाय, ज्यानं 7 धावा केल्या. किरण पवार एकमेव अस्त्र आहे, किरणनं आतापर्यंत संघाला सावरलंय. किरण अजून विकेटवरती आहे, 3 षटकार ज्याच्या बॅटमध्ये आतापर्यंत पाहायला मिळाले. 19 धावसंख्या किरण फलंदाजी करतो. तर नवीन आलेले फलंदाज सचिन कोरंगले, गोलंदाज देवा, पहिल्या षटकाचा या ठिकाणी खेळ संपला. दुसरा षटक घेऊन देवा, देवाने मात्र आतापर्यंत सुरुवात चांगली केली होती. पहिल्या चेंडूवरती षटकाचा मार खऱ्या तर कमबॅक करून दिलाय ना, खऱ्या तर प्रफुल्ल बाद केलाय. जिथं आपण पाहतोय अजूनही 12 धावांची गरज आहे. सुरेख चेंडू हलक्या त्यांना प्रवीण चेंडूच्या खाली येतात, त्या ठिकाणी थोडासा चाच पडतोय. जर का चेंडूची फेकी झाली असेल कदाचित त्या ठिकाणी सचिन बाद होण्याची शक्यता होती. ज्या चेंडूवरती मात्र मिळतात एक धाव, एका धावानं सचिन आपलं खातं उघडं केलंय. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते 28 धावा. धावफलकातील लागलेत, अजूनही 11 धावांची गरज आहे. येणारे 2 षटक आणि या षटकातील उरवत अजून काही चेंडूचा खेळ बाकी आहे, म्हणजे 3 चेंडूचा खेळ संपलाय. अर्थातच 15 चेंडू, 11 धावांची गरज आहे. सुरेख चेंडू आता किरणला वळकलंय की या साबण्यामध्ये कुठलीही जोखीम घ्यायची नाही, कुठले मोठे फळ स्ट्रोक खेळायचे नाही. या चेंडूवरती मात्र मिळते एक धाव, एका धावानं आपलं स्ट्राईक रोटेशन केलंय. धावसंख्येमध्ये थोडासा बदल पाहायला मिळतंय. गरज आहे ती 11-10 धावांची. या चेंडूवरती मिळते ती एक धाव, 29 धावा धावफलकाती. सुरेख चेंडू मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र ट्रॅव्हल होतो मिडकेटच्या दिशेनं. आज मात्र रोदिली संघाची थोडीशी सुमार कामगिरी होते. जो रोदिली संघ नेहमीच आपण पाहतो क्षेत्ररक्षण असेल फलंदाजी असेल, तर खऱ्या अर्थानं चांगली नेहमीच कामगिरी होत आहे. आणि आज मात्र थोडीशी या ठिकाणी वेगळी परिस्थिती पाहायला मिळते. किरण पवार यांचा खेळ पाहण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रेक्षक वर्ग अतिशय उत्साही आहे. या चेंडूवरती अतिशय काही संकटात नाही असं म्हणतात, तर स्ट्रेटचा फटका होता. देवाण मात्र चांगला प्रयत्न केला होता, मात्र एसट्यानं चेंडू लागून खऱ्या अर्थानं सचिन मात्र बाद होत. नक्कीच 8 धावांची आता गरज आहे. 31 धावा, 9 धावांची गरज आहे. 30 धावा धावफळक, 39 धावांचं आव्हान आहे. तर बरोबरी साठी 8, तर जिंकण्यासाठी 9 धावांची गरज आहे. नवीन आलेला फलंदाज अक्षय ट्रॉम्बे कोलीवाडा संघ या ठिकाणी दाखल झालाय. खऱ्या तर आपल्या या रासायनिक परिसरामध्ये आमच्या समाज टीमच्या वतीनं आपलं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर आर्या वावले आपण ही लगेचच समोरच्या कक्षामध्ये यायचं आहे, लगेचच आपण टॉस करून घ्यायचा आहे. याच्यानंतर आपला सामना या बाजूमध्ये खेळला जाणार आहे. सुरेख चेंडू, किरण पवार खडे खडे स्ट्रोक मारा, अतिशय देखना फटका, लोंगा बोर मारलेला षटकार. छत्तीस धावा धावफलकावरती, 3 धावांची अजून एक गरज आहे. तिसऱ्या षटकाचा खेळ सुरू आहे. तिसऱ्या षटकातला पहिल्याच चेंडू नितीनवरती मारला पहिला षटकार आणि गरज आहे ती आता 3 धावांची. सामना पूर्णपणे एकतर्फी होतोय. प्रेक्षक थोडासा थोडासा नाराज असेल, मात्र किरण पवारच्या समोर एक मोठी धावसंख्या नक्कीच असती तर प्रेक्षक वर्ग सुद्धा खुश झाले असेल. मात्र किरण पवारनं खऱ्या तर प्रेक्षकांची मनं जिंकले, तर चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. माझे माझ्या प्रेक्षक आहे खऱ्या अर्थानं किरण पवार तुम्हाला सपोर्ट खूप मोठा आहे. आपल्या रसायनीचा आपण खऱ्या अर्थानं विचार तर केला, तर या क्रिकेटच्या माध्यमातून एक चांगलं नाव आपण लौकिक केलंय या परिसरामध्ये. न्या मारायला भुजाई षटकार,
आणि हा सामना जिंकलाय सावळेश्वर सावळे संघानं. मैन ऑफ द मैच किरण पवार, नो डाउट. या सामन्याचा सामनावीर म्हणून ज्याची निवड होते, ज्यांना आठ चेंडूमध्ये 32 धावांची नटाट पायरी केली गेली, 5 षटकांमध्ये